करतो अतिशय वेगळ्या पठडीच्या एका लेखकाला घेऊन. 1963 त्यांनी कादंबरी प्रकाशित केली. मित्रांनो, मराठीच्या इतिहासामध्ये, लेखनाच्या साहित्याच्या इतिहासामध्ये अवघ्या 40 ते 41 दिवसामध्ये कादंबरी लिहून पूर्ण करणारा हा पहिला लेखक, आणि हा लेखक दुसरा तिसरा कोणी नाही तर मराठीचे प्रसिद्ध कवी ज्यांना ज्ञानपीठ पुरस्कारही प्राप्त आहे असे भालचंद्र नेमाडे. भालचंद्र नेमाड्याबद्दल नाव घेतल्यानंतर तुम्हाला हिंदू जगण्याचे समृद्ध अडगळ वगैरे पुस्तकं आठवतील, पण त्याची जी सुरुवात होती त्यांच्या तरुण वयाची, 1963 कादंबरी प्रकाशित झाली आणि ती कादंबरी आहे कोसला. कोसला ही कादंबरी तरुणाईच्या वैफल्यग्रस्तता किंवा अस्वस्थता याचं प्रतिनिधित्व करते. खेड्यातून एक मुलगा पुण्यातल्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिकायला जातो आणि त्या ठिकाणी त्याला त्याचे काही स्वप्न असतात ते त्यांनी स्वतःच्या आत्मकथनासारखे मांडले, परंतु पांडुरंग सांगवीकर हा प्रतिनिधी त्या ठिकाणी आपल्याला वारंवार दिसतो. या कादंबरीचं क्रांतिकारी कादंबरी यासाठी म्हणायची की कादंबरी 25 वेळा आतापर्यंत त्याच्या आवृत्ती आल्या, त्यानंतर 25 वर्षात झालेले संस्कार, आधुनिकवाद, समानता, न्याय, व्यक्ती स्वातंत्र्य, जीवन, वैफल्यपर्यंत सशक्त परंपरा, या सगळ्या मूल्य त्यांनी या त्यांचं प्रतिबिंब या पुस्तकामध्ये आहे. त्यानंतर उदाहरणार्थ असा शब्द रिपीट केला आहे जो कादंबरीत आपल्या शक्यतो आढळत नाही, आणि कादंबरी वाचताना खूप सुंदर फील होतं. मित्रांनो, जरुरी कादंबरी आणि आधुनिकतेचे संस्कार आणि बंडखोरी वृत्ती अशी बऱ्याच वेळा दिसून येते कोसलामध्ये सुद्धा आपल्याला. आणि नेमाडे हे तसे खानदेशामधले होते आणि खानदेशातून त्यांचा जो पुण्यामध्ये प्रवास झाला त्यालाच पांडुरंग सांगवीकर हा प्रतिनिधित्व करतो. असा हा पांडुरंग जो स्वातंत्र्यानंतर देशाकडून फार मोठ्या अपेक्षा होत्या, त्या अपेक्षा पूर्ण न झाल्यामुळे जी काय भावना त्यांची उमटली ती या कोसला कादंबरीमध्ये त्यांनी मांडली. मुंबईच्या पॉप्युलर प्रकाशनने ही कादंबरी प्रसिद्ध केली आहे. 300 रुपयामध्ये सहज उपलब्ध आहे, कुठेही उपलब्ध आहे. आणि कोसला वाचताना नक्कीच तुम्हाला इतर मराठी कादंबऱ्यापेक्षाही वेगळं काहीतरी फील होईल आणि असं वाटेल की हा एक वाटाडे आहे भालचंद्र नेमाडे जो काहीतरी वेगळं शोधतो, त्यामध्ये स्वतःचं अस्तित्व असतं आणि स्वतःचं प्रतिनिधित्व तो नक्कीच या ठिकाणी वापरतो. तर जसं बाहेरून कुठेतरी शिकायला येणाऱ्यांची अवस्था होते, वी आर आउटसायडर्स असं म्हटलं जातं, तर या वी आर आउटसायडर्सला खरे एक्झॅक्ट शब्द या पुस्तकामध्ये त्यांनी मांडले आणि नक्कीच हे पुस्तक एक फार मोठं माइलस्टोन मराठी साहित्य शिवामध्ये आहे. त्यामुळे तुम्ही जरूर खरेदी करा कोसला. आणि कोसला ही कादंबरी पासून सुरुवात जर केली तर तुम्ही नक्कीच भालचंद्र नेमाड्यांचं हिंदू पर्यंतचं सगळं साहित्य तुम्ही वाचून काढाल याची नक्कीच अपेक्षा आहे. कॉमेंट्स टाका, पुस्तकाची माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, आणि लक्षात ठेवा की हे पुस्तक एक खूप वेगळ्या तऱ्हेचं पुस्तक आहे. त्यामुळे आणि लाईक करा, कॉमेंट्स करा आणि तुमच्या लर्निंग पार्टनर्स ठिकाणी या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.